प्रेस कॉन्फरन्सात तुमचे सगळ्यांचे स्वागत. माझ्याबरोबर आमचे फिशरीज मिनिस्टर बाब नीलकंठ हाळणकर माझ्याबरोबर आसा. आजच्या कॅबिनेटात आम्ही एक्सपोस्ट फॅक्टर अप्रुवल फॉर द ग्रँट ऑफ द एक्सटेंशन ऑफ द कॉन्ट्रॅक्ट पिरियड ऑफ द सिस्टम इंटिग्रेटर SI फॉर द FPS ऑटोमेशन फॉर द FMS लिंकवेल टेलिस्टमी प्रायवेट लिमिटेड हैदराबाद इन सिव्हिल सप्लाय अँड कॉन्झ्युमर अफेअर्स हाका 3 महिन्याचे फक्त एक्सटेंशन दिल्लें आसा. Ex post facto approval for the project of beautification and illumination of Sri Sateri Devasthan Killapal Dabar हाका सँक्शन दिल्लो आसा. अपॉइंटमेंट ऑफ द कंपनी सेक्रेटरी आणि चार्टर्ड अकाउंटंट इन फायनान्स डिपार्टमेंट ऑन द कॉन्ट्रॅक्ट बेसिसचेर. आमच्याकडे कंपनी सेक्रेटरी आणि चार्टर्ड अकाउंटंट फायनान्स डिपार्टमेंटात नासले तर सेपरेटली A40च्यान आमी सिस्टम सुरवात केली की ते अपॉइंट करपाक. सुरवातीक कॉन्ट्रॅक्ट बेसिसचेर अपॉइंट केला, आता पोस्ट क्रिएट करतले आणि मागीर परमनंट पोस्ट भरतले. Okay, proposal for the amendment of the Goa provision of the Water Supply Act 2003. It is an Act 28 of the 2003. त्या powers जो आहा पळय न्ही EE हांकां powers दिल्ल्यो आसा. Proposal of the filling of the 2 posts of the lecturer in medical imaging technology and 1 post in lecturer in optometry on contract basis outside strength in allied health science course of the Goa Medical College. Goa Medical College आमची जी allied health science ची कॉलेज चलता तितूर अपॉइंट करपाक. Okay. Urgent repair of the government college of the Khandola हाजो एक कॅबिनेटाक हें आशिल्लो. Ex post facto approval of the extension of the 3 months grant for the work the transportation of handling and uploading of the stacking again in the civil supply tender process सुरू आसा म्हणून त्यात कॉन्ट्रॅक्टाक 3 महिन्याचो एक्सटेंशन दिल्लो. ओके. Proposal for the amendment of the Goa Goods and Services Tax Act 2017 as per the central GST. Proposal for the amendment of the 4th provision of the subsection 3 of the section 29 of the Goa Value Added Tax Act 2005, Goa Act 9 of the 2005 introduction and consideration passing legislature assembly वचपा खातीर value addition tax. मुख्यमंत्री शिक्षण सहाय्य योजना ट्रायबलांच्या खातीर आमी नवीन योजना फाटल्या बजेटात हे केल्ली तिजे इम्प्लिमेंटेशन करपा खातीर आमी सुरवात केली. Filling and repairs of the patrols ex post facto expenditure sanction फाटले जे PWDचे उरलेले तो. ओके. ताज्या उपरांत ट्रान्सफर ऑफ द गव्हर्मेंट लँड 4000 स्क्वेअर मिटरचो लँड फॉर द डायरेक्टर ऑफ हेल्थ सर्विसीस फॉर द PHC एट मार्मागोवा. गव्हर्मेंटाच्या रेव्हेन्यू डिपार्टमेंटान तांकां दिलें. गोवा लेजिस्लेटिव्ह डिप्लोमा 2070 डेटेड 15 फास्ट अमेंडमेंट बील हे करपा खातीर आसा. ताज्या उपरांत proposal for the government for land allocation to the SEZ promoters including the Meditap Specialties Limited. सिप्लाक जी केरी पठाराचेर लँड दिल्ली तांच्या कडले डील कॅन्सल करून ती SEZच्या अंडर बाकीच्या सगळ्यांनी क्लियर केल्ले. आपले हो एकटोच उरिल्लो ताजी लँड आमी परत आसार अशी तेजी सेटलमेंट करून ती गव्हर्मेंटा कडेन घेतली. गव्हर्मेंट वील कम विथ द गुड प्रोजेक्ट ग्रीन इनिशिएटिव्ह प्रोजेक्ट देर इन शॉर्ट. सायलन्स लँड परत घेतली गव्हर्मेंटान ताच्या कडल्यान. ओके. अप्रुवल ऑफ द एक्सटेंशन ऑफ द कॉन्ट्रॅक्टर ऑफ द गोवा हेल्थ मॉनिटरिंग सर्विसीस ऑपरेटिंग द सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट वेट अँड ड्राय प्लांट लोकेटेड एट द गोवा डेंटल कॉलेज अँड हॉस्पिटल ताका एक्सटेंशन दिल्लें आसा. पॉपल फेस्टिवलाची काही बिल्स उरिल्ली आमची ताका हे दिला सँक्शन. टुरिजम डिपार्टमेंटाची काही बिल्स आशिल्ली पळय तांचे पेमेंट्स म्हणजे इट इज एन हेरिटेज फेस्टिवल बाकीचे वेगवेगळे इव्हेंट जाल्ले तांकां कॅबिनेट अप्रुवल दिला. रिलॅक्सेशन फॉर अंडरगोईंग डिपार्टमेंटल ट्रेनिंग आणि हेचे JCS ऑफिसर. क्रिएशन ऑफ द पोस्ट इन द डायरेक्टर ऑफ द मायन्स अँड जिओलॉजी. मायन्स इंजिनियर आणि जिओलॉजी हे पोस्ट मायन्स डिपार्टमेंटात हे केला क्रिएट केल्या नवीन पोस्ट. ओके. आणि प्रपोजल फॉर द फिलिंग ऑफ द 1 पोस्ट ऑफ द ट्युटर डेमॉन्स्ट्रेटर in the department of the cardiovascular and the thoracic surgery CVTS in the Goa Medical College on the contract basis. सगळे स्टाफ सिलेक्शनाकूच वतले. आता स्टाफ सिलेक्शनाचे शिवाय ना रिजल्ट पळयला मला. हा GST proposal has aligned with the central GST. बिला 2 काय 3 बिला आहा सध्या ते पळय तरी शॉर्ट असेंब्ली आहा त्यामुळे एक वेळ फुडल्या काय इंट्रोड्यूस करता. इट इज दॅट गोवा डिप्लोमा इट इज येवपाचे आहा बिल्स ते. थँक्यू.
पयर गडकरी उल्लेख केलो की बिल्डकॉनाक जालो ताका 50,000 दिला न्ही ते प्रोसिजर कंप्लीट जावपाचो उरला न्यू अकॅडमिक इयर प्रोसिजर उरला थँक्यू न्यू अकॅडमिक इयर जाता तेजेर ताजेर घेतले प्रेस घेवन सांगतले परत सांग मरे